नमस्कार मंडळी, मी लेखक कवी जयवंत नारायण चव्हाण आज पुन्हा एकदा घेऊन आलोय गावच्या मातीतून निसर्गाची कविता. इथल्या मातीची, इथल्या बळीराजाची, इथल्या नदीची, इथल्या गुराढोरांची, इथल्या शेतात नुकत्याच जन्मलेल्या रोपांची ही व्यथा. मंडळी, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो हिरवागार निसर्ग आणि पावसाची रिमझिम. पण यावर्षी निसर्गाची काही वेगळीच खेळ सुरू आहे. आमच्या कुंभडगावात तर भात लावणीची लगबग सुरू झाली आहे खरी, पण पाऊस मात्र लपंडाव खेळतोय. सुरुवातीला 2 दिवस धोधो बरसून त्याने सर्वांना सुखावलंय, पण त्यानंतर तो असा काही गायब झालाय की प्रत्येक जण आभाळाकडे डोळे लावून बसलाय. फक्त शेतकरीच नाही तर इथली नदीही आपली कमी होत चाललेली धार पाहून व्याकुळ झाली आहे. हिरव्या चाऱ्यासाठी गुरढोरं आसुसलेली आहेत आणि उन्हाने तप्त झालेली माती पावसाच्या थेंबांची वाट पाहते. जणू जन्म घेणारं प्रत्येक रोप चातकासारखं वर पावसाच्या एका थेंबासाठी तडपडतंय. ही साऱ्यांची व्यथा आणि पावसाप्रती असलेली ही ओढ ह्या कवितेतून मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न. मंडळी, कवितेचं शीर्षक आहे पावसाची ओढ आणि जोडीला असणारं हे निसर्गाचं नैसर्गिक संगीत. होय, आभाळाकडे डोळे लावून बळीराजा हा बसला आज. आभाळाकडे डोळे लावून बळीराजा हा बसला आज. सुरुवातीला तो बरसला होता, क्षणभर होता सुखाचा साज. नदी पात्र ही आटले आता, पाणी झाले निस्तेज धार. नदी पात्र ही आटले आता, पाणी झाले निस्तेज धार. तहानलेली ही सृष्टी साऱ्या, घालते तुला नवसाचा हार. गुरढोर ही आसुसलेली चाऱ्याची शोधती वाट. गुरढोर ही आसुसलेली चाऱ्याची शोधती वाट. जमिनीलाही तडे पडले, उन्हाची जळते ही लाट. अंकुर रोपे सुकू लागली, जणू चातकावानी पाहेवर. अंकुर रोपे ही सुकू लागली, जणू चातकावानी पाहेवर. चिंब भिजण्यास आतुरली ही माती, येऊ दे आता पावसाची धर. परत ये तू ढगांच्या संगती, ओल्या चिंब होण्या हे रान. परत ये तू ढगांच्या संगती, ओल्या चिंब होण्या हे रान. माझ्या गावच्या या मातीवरती परत येऊ दे सुखाचे दान. माझ्या गावच्या या धरणीवरती परत येऊ दे सुखाचे दान. मंडळी, नक्कीच आशा आहे तो बरसणार. इथली माती, इथली नदी, इथला बळीराजा, इथली गुरढोरं, इथली इवली इवली रोपं नक्की सुकावणार. धन्यवाद.